बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. आमेन. सोम्याच्या भडव्यान मरियेक बरी खबर हाडली. आणि ती पवित्रात्म्या हरिगर्भे संभवली. न मान मरिये तुमकुर पेन भरले. सोमे तुझ्या सोबय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या महिमा ती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. आबळे सोम्याचे साखर. तुझ्या सत्ता परमानंद ते जाऊ. न मान मरिये तुमकुर पेन भरले. सोमी तुझे सोबय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या महिमा ती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो. आणि आमच्यामध्ये जियेलो. न मान मरिये तुमकुर पेन भरले. सोमी तुझे सोबय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाच्या महिमा ती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. भाग्यवान देवाच्या माये आमापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यात आम्ही पोहोचून खातीर माग्या ये सोम्या भगवान बरी खबर दिल्यावर वी तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्या पळून घेतले आम्ही जण झाल्या. त्याच्या कष्ट आणि कुसवर वे जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वतमून आम्ही मागता. त्याच ख्रिस्त आमच्या सोम्या मरी फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवा गेला भडव्या मुझ्या राखण्या सर्गेंचे दयेन मका दिला. तुझ्या तब्येन मुझे मूद उजवाडाय मका राग संभाळ आणि सलय आमेन. ससनासो विषय दितांखा ये सम्या आणि निरंतर प्रकाश संचल पंखोनी समाधाने ते विषय घेवदीत आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मी गेले आमच्या सुजात आमका संभाळ. देवसराच्या खोट्यापणाचेर आणि पासांचेर आडियम आमका आधार दे. सोमी देव तांका फरमाव दे म्हणून परतून मागता. आणि तू ये सर्गा वेळल्या फौजींच्या अकवारा आत्मे विबाडून संसारार विसरल्या सैतानाक आणि त्याच्या हेरा खोट्या आत्म्याक देवाच्या पदवेन यम कोंडाक लुटून गेला आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव. तुझे राज आमका येव. तुझी कुशी जशी सर्गार जाता तशीच या संसारान जाव. आमचं दिसपट्ट आणि आम्ही आमची चुकल्या बक्षितां जशी आमची पथका बघोस आणि आमका तारणे पडून देण्याका पुणे आमका आमेन. न मान मरिये तुम कुर पेन भरले. सोमी तुझे सोबय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाची महिमा ती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. न मान मरिये तुम कुर पेन भरले. सोमी तुझे सोबय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाची महिमा ती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. न मान मरिये तू कुर पेन भरले. सोमी तुझे सोबय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. बघेन मरिये देवाची महिमा ती विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या काळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. सगळे आम्ही दिंबियात पडया आणि आराधनाक आयाच्या दिसा सक्रामेंताच्या आराधनात आम्ही या गडये तयार जाऊया. आमची तकली आम्ही बघूया. रायांच्या रायाक सर्व पदवेदाराक जो जी येता त्या देवाक आमची तकली बघून ताका नमस्कार करून आम्ही ताची स्तुती करूया. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. स्तुति करिया. Hallelujah, hallelujah, hallelujah. आराधन तुका Jesus.
स्थिति का समय जैसे वंदन का समय महिमा का वकनीत का समय अर्धांत का समय जैसे जय का समय जैसे महिमा का समय वकनीत का समय दिनांत का समय अर्धांत का समय महिमा का समय जैसे वंदन का समय जैसे अर्धांत का समय जैसे जय का समय हालेलुया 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 जैसे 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 आकाश जैसे प्रणाम जैसे सत्य जैसे महिमा जैसे दिनों वंदन जैसे अर्धांत का समय जैसे प्रणाम का समय जैसे वंदन का समय महिमा का समय दिनांत का समय सिद्धित का समय जैसे अर्धांत का समय जैसे महिमा का समय जैसे वकनीत का समय दिनांत का समय जैसे जय का समय जैसे वंदन का समय जैसे हालेलुया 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 जैसे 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 हालेलुया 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 Come and worship royal priesthood. Come and praise Him, holy nation. Worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. Come and worship royal priesthood. Come and praise Him, holy nations. Worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious, King of glory, King of glory. Word let them come and worship. Come and worship royal priesthood. Royal priesthood. Come and praise Him. Come and praise Him, holy nations, holy nations. Worship Jesus, worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious, King of glory, King of glory. Yes, King of glory, King of glory. आमच्या मुखार उंड्या रूपार हजर आसा. King of glory, King of glory. Daniel chapter 7 verses 13. हांव म्हज्या रातच्या दर्शनांनी पळत असताना मनशाच्या पुता सारको कोण एकलो मळबाच्या कुपांतल्यान येता तो हांवें देखलो. तो जाणट्याची आसलो आनी ताका
ताचेशी वेलो ताका दिली पदवी महिमा आणि रायपण ताका दिली पदवी ताका दिली महिमा ताका दिले रायपण सगळ्या भाषांचो लोक आणि राष्ट्राची सेवा करतले ताची पदवी शासनाची पदवी ती कधीच सोमची ना ताची पदवी शासनाची पदवी ती कधीच सोमची ना आणि ताचे राजवट केसो कधीच नाश जाऊन सोना आणि ताचे राजवट केसो कधीच नाश जाऊन सोना कधीच नाश जाऊन सोना या रायाची पदवी असो कधीच नाश जाऊन सोना Job chapter 19:25 हांव जाणा मुजो सडवणदार जिवंत आसा मुजो सडवणदार जिवंत आसा या उंड्या रुपार मुजो आणि तुजो सडवणदार जिवंत आसा मुजो आणि तुजो सडवणदार या घडये या सक्रमेंतांत तुका पळयत आसा या सडवणदाराची या जिव्या देवाच्या राजवडकेक कधीच अंत असोना म्हणटा देवाचे उत्तर दानियल प्रवक्त्याच्या पुस्तकांत आज त्या रायाक आमची जिणी समर्पण दिव्यांगी आमचे दोन्ही हात वयर उबारन जशे मैजेन आज सगळे इस्रायल प्रजा त्या देवा मुखार समर्पण दिले सरेंडर केले दोन्ही हात वयर उबारले जेन्ना इस्रायल प्रजा जेन्ना अमालेकिता विरोध झुजोन आसले मैजेन दोन्ही हात वयर उबारले आज तुझे आणि म्हज्या पक्षेन तो देव झुजता आज तुझे आणि म्हजे पक्षेन आज यो जीवो सडवणदार झुजता या जिव्या सडवणदाराक आमची जिणी समर्पण दिन परत एक पटी गावया येऊन आराधया या श्रेष्ठ याजकाक आम्ही आराधन करन गावया येऊन आराधया श्रेष्ठ याजकाक होगोळसिया ताच्या नावात आराधसिया जेजूस मोलादिक्तो राय महिमेसो प्रत्येक पटी येऊन आरासिया श्रेष्ठ याजकाक श्रेष्ठ याजकाक होगोळसिया वडल्यातल्यान ताच्या नावात आरासिया जेजू सोम्यात मोलादिक्तो
राई महिमेसो दोन्ही हात धरून गाऊया हालेलुया हालेलुया वडल्या तळान गाऊया हालेलुया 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 दोन्ही हात वडल्या तळ्यान माईकान मिटकन गाऊया हालेलुया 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 जेजू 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 वडल्या तळ्यान जेजू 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 तुका स्पर्श करनासा जेजू जेजू तुझी पाठीची जेजू आपडते असा जेजू जेजू तुझे दुकान तर पुसून काढता जेजू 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 गुडघ्याची दुःख जेजू आपडता जेजू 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 मोगाळ जावन आसा जेजू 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 आपया आपया जेजूचे नाव आपया जेजू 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 यशारा bara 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 जेजू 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 ये घडी भर सक्रामेंतात असल्या जेजूचे नदर कंसाया सक्रामेंतात असल्या जेजू कस फळे रावया
भोव मोगाळ जेजू, या सख्रामेंतांत तुझे खातीर आनी मुजे खातीर आजार आसा. राईट हाताच्या बावळ्यांनी दूख आसा. हाडां पडल्या परी जातात. तुका जेजू ह्या घडये आपड नासा. John chapter 19:34. एक घडी बोर सवकास सख्रामेंत असल्या जेजूक पळयत आसतना तशेंच दोळे धांपया. John chapter 19:34. पूण शिपायांमदल्या एकल्यान भाल्यान ताचे कडवळ उक्ते केले. तक्षण वावले रगत आनी उदक. शिपायांमदल्या एकल्यान भाल्यान ताचे कडवळ उक्ते केले. तक्षण वावले रगत आनी उदक. ये रगत आनी उदक मुजे खातीर आनी तुजे खातीर त्या आमच्या सडपणदारान वावयल्ले. ये रगत आनी उदक मुजे खातीर आनी तुजे खातीर दिल्ले. ते देणे मुजा आनी तुज्या बचावचे, मुजा आनी तुज्या सडवणेचे, मुजा आनी तुज्या सुटकेचे. वय ते उदक आनी रगत आमचेर या घडये आमी स्वीकार करया. आमी पिंत्रया या घडये ते उदक आनी रगत आज आमचेर पडून येते आसा. आज मुजा आनी तुज्या सडवणे खातीर, मुज्या कुटुंबाच्या आनी तुज्या कुटुंबाच्या सडवणे खातीर हे उदक आनी रगत वावरले जावन आसा. ते उदक आनी रगत आज व्हांवते आसा मुजे खातीर आनी तुजे खातीर. त्या रगतान आमकां आमी न्हाणोवन घेवया. अनुभव करया कितली काकूळ ताणे आमची केली. न्ही जावन ह्या काकूळतीचो हक्कदार घेवंक हे धर्मार्थ देणे नेंगी म्हाका आनी तुका ताणें दिले. आज त्या सोम्याच्या गोपांत आमी आज त्या रायाच्या पायांतळा आमी बसया. आमी ह्या रायाक कितले दुखयला नेंगी, कितले पटी ताका नेगार केला नेंगी.
पेद्रून 3 फावटी ताच्या मेस्त्रीक नेकारले. हांव वळखना म्हणालो. हांवें आनी तुवें कितले फावटी हेरां मुखार ताका नेकारला नगी. तरी ह्यो सोमी म्हजे खातीर आनी तुजे खातीर काकुळतीवन जावन आसा नगी. केल्लीच पदकां परतून परतून कर. हांवें आनी तुवें ह्या मेस्त्रीक नेगारूं नागी. तरी ह्यो म्हजो सडवंटा कितलो काकुळदार नगी. कितलो काकुळदार नगी. आज ह्या सोम्याक सोडल्यार आमकां कोण आसा? आमकां सोडयतलो कोण आसा? तर ह्या सोम्या मुखार आमी हाक भोग मान त्या सोम्याक आमी उलो मारूंक जाय. सोम्या तूं मात्र म्हाका बचावी. सोम्या तूं मात्र म्हाका सुटका. सोम्या तुका एकल्याक सोडल्यार म्हाका कोडूस वायट ना म्हणून तुनी हात आमचे वयर भार्या. त्या जेजूक व्हडल्या तळ्यान उलो मारूंक सुरू करया. आपोवया त्या सोम्याक. जेजू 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 आपोवया. जेजू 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 कोणाच्या की तकलेच्या ताळवे लागीं कठीण दुख आसा. जेजू ह्या वेळे तुका चिंतप आसा. आपय जेजूचें नांव. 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 कंटिन्यू ब्लिडिंग जाता आसा तुका. जेजूचें नांव उलो मार. जेजूचें नांव उलो मार. जेजू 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 आपय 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 जेजूचें नांव. जेजू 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 यशाला बरा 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 डायजेशनचे समस्ये जेजू समर्पण दे उलो मार. जेजू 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 कंटिन्यू फील करा. अनुभव करा जेजूच्या नावाचे सकत. अनुभव करा जेजूच्या नावाचे सकत. जेजूच्या नावाचे सकत अनुभव जाऊन दे या घडी. जेजूच्या नावाचे सकत. जेजूच्या नावाचे सकत वाळून येऊन दे. जेजू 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 अनुभव कर. जेजू तुका आपण नसा. जेजू तुका आपण नसा. जेजू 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 लेठा. जेजू तुका आपण नसा. जेजू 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 आन्सन उलो मार. जेजू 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 निशिता जेजू उलो मार. जेजू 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 तुझ्या कातेन बर्निंग सेन्सेशन जेजू याकडे आपण नसा. जेजू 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 आपण जेजू जेजू आपण जेजू जेजू काकुळ कर. जेजू आपय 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 जेजू काकुळ कर. जेजू जेजू काकुळ कर. जेजू जेजू म्हजो गर्भ आपट. जेजू सांग सांग जेजू जेजू म्हजो गर्भ आपट. जेजू जेजू म्हज्या घोवाक आपट. जेजू सांग जेजू जेजू म्हज्या पुताक गूण कर. जेजू आपय आपय जेजू
जेजू आपले राज झाले सम्या समाधान ना नीट पडलं सम्या जेजू काकोड कर रया जेजू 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 आपण तुझे दुःखां गळंदी जेजू बुकार गळंदी urinary bladder issues जेजू आपण त्याचा जेजू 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 आपण जेजू आपण जेजू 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 आपण कोणच ना तू आणि तुझं जेजू तू आणि तुझं जेजू तू आणि तुझं जेजू कोणाकच पडे नका जेजूत पडे जेजूत पडे जेजू कुलमान जेजू कुलमान जाकोबान कोणाकच पळवना देवाक पळेले ताणे आशीर्वाद दिता म्हणजे ताणे तुझं पाय सोडू ना जेजूचं पाय सोड नका जेजू तुझे आशीर्वाद दिता म्हणजे हाऊस या घडी अन्नतावन हलना सम्या जेजू तुझे म्हणजे पुताक बरे करता म्हणजे हाव अंगातावन हलना सम्या जेजू तुझे म्हणजे गर्भ आशीर्वादित करता म्हणजे हाव हलना सम्या जेजू मग तुझे म्हणजे कामाचेर बेसाव घालता म्हणजे हाव हलना सम्या जेजू तुझं मोग करता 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 जेजूचं मोग वाढवून येते असा कोणायकी टेस्टमनी दिवंक आसा जाल्यार कोणायकी कसली टेस्टमनी दिवंक आसा जाल्यार तुमचो माईक अनम्यूट करा आणि तुमची टेस्टमनी दिया कोणा पोटा लागीं सकयल पोटा लागीं सकयल राईट सायडीन पोटा लागीं सकयल कोणाकी समस्या आसात जावं बरो कितेंय दूख आसा या कितेंय आसा जेजू तुका ह्या घड्या आपण आसा क्लेम कर चेक कर तुका दूख बरी जाल्या जाल्यार या घडये चेक कर कंप्लीट करेक्ट चेक केल्या उपरांत टेस्टमनी दी कोणा टेस्टमनी दिवंक आसा जाल्यार माईक अनम्यूट कर 2 मिनटां शॉर्ट टेस्टमनी दिया प्रेज द लॉर्ड. बुधवारा दीस हांव घरा येताना म्हणजे फ्रीज मस्त आवाज करतले आणि सांजेर म्हाका हो आवाज आयकून मस्त गडबडले. फ्रीज कितें जाल्यार राती म्हाका कोणी ना एक तासां काल जाता जेसू कडेन सांग जेसू हांव नेना तूं सुतारे सोपोतू तुका सकट समा करूंक जाता म्हणजे फ्रिजाक कितें जालां म्हाका हांव नेना ते फ्रीज कशी समा कर जेसू म्हणून हांव न्हिदोंक गेली आनी न्हिदल्या वेळार काकुतीचो तेर्स म्हणून आसली सडन फ्रिजाचो आवाज समज जालो म्हाका ताज्या जाय समज जाला हांगे म्हण परतें म्हाका दुबाव परतें फ्रिजा कडेन गेली मागीर कांय आवाज ना जेसू आमची तिपिरांनी आमच्या वस्तू आमचे राखता म्हणल्यार एक व्हडली साक्स जेसू तुका वर्ग दिता. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड.
Praise the Lord. सगळ्यांचे कोंत आम्ही भायर काडया सांगात म्हणून दैविक काकुळचो तेर्स आम्ही भेटून देवया. सतमानता देवा सर पदवेदार बाप्पा तुमच्या स्वर्गाने रचणारा पृथ्वीच्या आणि रचणारा जेजू ख्रिस्ता जेजू त्याच्या ख्रिस्ता एकल्याच त्याच्या पुत्राक एकल्याच पुत्राक तुमच्या सम्याक आमच्या जो सम्याक पवित्र आत्म्यावर पवित्र विंगड आत्म्यावर बीन एक सांभाळलो बसवलो अवघा मरियेतावन जल्मलो तार जन्मालो पेदा कादने कसले कुर्सा जडलो कुर्सा तमिलांत जडलो कानी केपलो कानी तमिल्यामध्ये देवलो मध्ये देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो त्यांचा जिवाक परतून उंचलो जीवन झालो सरकार सोडलो सरकार सर सोडलो पदवेदार देवभोगाच्या उजव्या बसला जीवाक बसला जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुसबे करून घेतलो सत मानता मानता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता तांचे बक्षणे पुढेचे जीवनपण आणि ससनाचे जीवित आमेन. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमकां येव, तुझी कुशी तशी सरकार जाता तशीच या संवसारान जाव. आणि आम्ही आमची सुकलेल्या बक्षिता तशी आमची पाकड बघस आणि आमकां ताळणे पडून दी नाका पण वाईटांत आमकां निवार. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भाग्यवती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर प्रार्थी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमी तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भाग्यवती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर प्रार्थी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. नमान मरिये तू कृपेन भरले सोमी तुझे सुबह आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. भाग्यवती मरिये देवाची माय आम्हा पापियां खातीर प्रार्थी कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा. आमेन. सासनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सुंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मो आणि देव आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिपूर्ण जाता जाल्यार या दैविक काकुळच्या तेरसावळा सगळे आमी दिंबेर पडया. जसं जाता जाल्यार हे 10 मिनटां सांगाता म्हणून दोन्ही हातांचे वयर उबारया. जाता जाल्यार सगळे तुमचो माईक अनम्यूट करूं जाता जाल्यार सगळे तुमचो माईक अनम्यूट करया. आमी सांगाता म्हणून व्हडल्या तळ्यान या दैविक काकुळचो तेर्स आमी भेटोन दिवया. या पयल्या कणांत विशेष रान मागया कितले जाणां आज विंगड समस्येन आसात. या पयल्या कणांत मागया आज कितले जाणां पिडेस्तां आसात त्या पिडेस्तांक सोम्याच्या हातान भेटोन दिवया. विंगड तराची पिडा कॅन्सर जावंक पुरो घाई सुखना जावंक पुरो ट्युमर जाला गेड्डे जाला सिस्ट आसा हॉस्पिटल आसा सर्जरी आसा हर एक तराची पिडा या काकुळदरा सोम्याच्या हातांत देवाच्या देव रायांचो राय वैजांचो वैज या सोम्याच्या हातान तुमचे सगळे पिळा समर्पण दिवन सांगाता म्हणूया सगळे दादले सांगाता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फार आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी फार
आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशामरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा. शासनाच्या बापा हांव तुका भेटयता प्रति मगाच्या तुमच्या सोम्या आणि सरवंतरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आणि घेवपण सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिकरापासून दुसऱ्या कणान समर्पण दिवन मागया आमचे कुटुंब आज आशीर्वादी जावचे पासत मागया आमच्या कुटुंबातले हर एकले गावात बायलेक समाजात समर्पण भुरग्यांक समाजात समर्पण दिवया आज समर्पण दिवया पुताक सुनेक जावयाक समाजात समर्पण दिवया मागया नात्रांक समाजात समर्पण दिवया हे आशीर्वादी जाऊ दे तुम्ही मागया समाजाच्या आशीर्वादी जण घेऊन पवित्र आत्म्यान बरोदीत शांतीचो समाधानाचो मोगाचो अंडरस्टँडिंग समजण्याचो आत्मो आज तुमच्या कुटुंबात वळून येऊन दी सगळे भुरगीं आशीर्वादी जाऊन दे या घरांनी रावनची भुरगीं आशीर्वादी जाऊन दे तांचो फुडार आशीर्वादी जाऊन दे तांकां बरी जाणवाय देव देऊन दी तांकां एग्जामे बरोवंक देव करपा लाभोवन दी जे कितें समस्या कुटुंबात वळयल्यात ते सगळे समस्ये जेजूच्या नावान सगळे नापयस जावं दे सगळे तुझ्या सांगात म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेजूच्या कष्टाच्या पाशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा ससनाच्या बाप्पा तुका भेटयता तुकाच्या पुताची सोम्या आणि सुंदरा जेजू आणि सगळ्या संसाराच्या सगळ्या संसाराच्या पथकाच्या परिकरापासून कोणाक पेंगटा कडेन तावनो सकयल म्हणशेर पायांक एक उजो आयिल्ल्या बरे अनुभव जातलो जावं पुरो पेंटाच्या त्या खिळे कडेन ताव सकयल म्हणशेर कितें समस्या आसले जावं पुरो थंय बोळ नातले जावं पुरो कितें समस्या आसले आज जेजू तुका आपण आसा विशेष रान जे सम्याक अर्गांदी हिलिंग क्लेम करन विशेष रान साक्ष जेजू साक्षीदार जा तशेंच विशेष रान या तिसऱ्या कणांत एक फायनान्शियल समस्ये रीण फारीक करूंक जायना समस्या समर्पण दिवया लोन फारीक करूंक जातात ना सांबाळ वाटतात ना कोणे पैसे काढून गेले पाठी देतात ना कोणाक पैसे दिवंक आसा दिवंक जातात ना काही पैसे येवंक आसले ते येवनांत सगळे सोम्याच्या तान समर्पण दिवया सांगाता म्हणून सगळे तातले सांगाता म्हणून म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामारीफत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामारीफत
आमची आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि सगळ्या संसाराचे काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची सगळ्या संसाराचे काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची आणि संसाराचे काकूत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये फार आमची सगळ्या संसाराचे काकूत कर बाप्पा. वासनाच्या बापा का बेटेता तुझ्या अधिक भोगाच्या पुतात आमच्या सुनी आणि लोणकरा सूड आणि रगात मोह आणि देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या बारीकपणापासून या चौथ्या कणान समर्पण दिनमाग या सगळ्या कामाचे समस्या कितले जण काम नसताना कष्ट नसतात टर्मिनेशन मिळला कितले जण कामाकडे कष्ट येतात विजा जाऊना रिलीज मिळतात ना फायनल सेटलमेंट येतात ना एम्प्लॉयर फसयला कोणाची विजा कट झाल्या कोणाक विजा एम्प्लॉयर मिळतात ना विशेष सोम्याच्या तन भेटून दिव्या कितले जण विजा नसताना थंयसर भियान आसात काम करूक बी येतात जावंक पुरो त्या सोम्याच्या हातान समर्पण दिव्या कितले जण परगावाक वचून मायग्रेशनाक अप्लाय करतात US कॅनडा ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड जावंक पुरो गल्फाक ट्राय करनासात विजा रिजेक्ट जाल्या कितले जणांचे विजाचे ऍप्लिकेशनाचे रेस्पॉन्स मेळतात ना कितले विजा जाल्या मेडिकल फेल जाते कोणाक भे आसा मेडिकल फेल जाता म्हणून सोम्याच्या हातान समर्पण दिवन माग सोम्याच्या हातान समर्पण दिवन सोम्याचेर भरवसो दवर तुझ्या मेडिकलाचेर न्ही जेजूचेर भरवसो दवर जेजूक जाय जेजूक गरज आसा जेजूक साध्य आसा जरमाया 32:27 हांव सर्वेस्व सगळ्या मनशाकडे सदैव म्हाका कितें असाध्य आज जेजूक सांग जेजू तुका असाध्य म्हणल्यार ना जेजू मुजी मेडिकल रिजेक्ट जाता आसले जावंक बरो जेजू तुका असाध्य जाल्यार कितें आसना कोणाक किडनी कोणाक मुतांत फातर आसा म्हणून सांगला जावंक पुरो समर्पण दिवन माग जेजू तुका पडता ह्या घडये समर्पण दिवन माग जेजूक असाध्य जाल्ले कितेंच ना जेजूक तुझ्या जिवितांत असाध्य म्हणले कितेंच ना दोन्ही हात सगळं स्त्रियो सांगता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा
जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पाशामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. शासनाच्या बापा ससनाच्या हाव बापा तुका हाव बेटी तुका बेटी तुझ्या ती मोगाच्या पुत्राची मोगाच्या आमच्या पुत्राची सम्या आणि सगळं सम्या आणि सुंदराची सूड आणि रगत सूड आणि रगत आमच्या पत्त्यांच्या आणि आमच्या सगळ्या बातकांच्या संसाराच्या सगळ्या पत्त्यांच्या संसाराच्या फरकांच्या बातकांच्या फरकपणापासून या क्रियेच्या समर्पण देऊया. कितले जण आमच्या लागी मागूंक सांगला या युट्यूबर तावन या झूमर तावन कितले जण मागून असतात. हर एकल्या समाजात समर्पण देऊया. सिरिल फर्नांडिस, शारिता डिसोजा, नीमा डिसोजा, जुलियन मस्करेनेस, मायकल, स्टेला पिंटो, नीमा डिसोजा, शांती पिंटो, सगळ्या समाजात समर्पण देऊया. समाजात समर्पण देऊया. मागे विशेष रान योवानी याकूब समाजात बैठन देऊया. माग्या सिल्विया साजिद, लॉरेन्सिया फर्नांडिस, जुलियट डिसोजा, शारिता कॉड्रस, सोफिया डिसोजा, प्रेसिला पेरेरा, साबिना फर्नांडिस, हिल्डा डिसोजा, क्लॅरा आल्वा, लॉरेन्सिया फर्नांडिस समर्पण देऊया. एकटॉम आज केसाची हिअरिंग असा सोम्याच्या समर्पण दिव्या. काकोळ जरा सोम्या लागी माग्या. आज ताचे हिअरिंग ताचे जे किते डिसिशन तो जेजू सांगू दे. जेजूच्या तोंडांत एक्सेप्ट करूया. कितले जण युट्यूबाचेर मागून असतात. समर्पण दिव्या सगळं गरजो तुमच्या भुरग्यांक समाजात समर्पण दिव्या. मल्सी रॉड्रिगस समाजात समर्पण दिव्या. या शियाराला बरा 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 बरा. किशोर, विडा, कॅल्विन, कॅटलिन, प्रतिष्ठा, सिल्विया साजिद, रिन्ना डिसोजा, सिल्विया पिंटो, सान्सिया, ॲरन, ऑस्टिन, अँड्रे, आरुनवास, डॉमिनिक, इवेत, हिल्डा, जेसिंता, जेनिसिया, जुशेल, सिंड्रेला, जेम्स, जुलियट, निश्मा, जुलियट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, लीना डिसोजा, लीना, मेल्विन, शरल, सोनल, टेरेसा, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, लेथिशा, नॅन्सी डेसा, प्रिया, विल्सन, प्रिन्सन, विन्स्टन, वायलेट, वेरोनिका कॅस्टरिनो, विक्टर, विटा आणि कितल्या जणांनी आमका पिटिशन धरला त्या हर एकल्या सोम्याच्या समर्पण द्या. विशेष दोन्ही हात भान समर्पण द्या. आमच्या हक्की पोयस आमच्या बोबगे पाप साहेबाग सगळ्या बिस्पांग काढेला या जागी बावन दरबणी सगळ्या मिशनरी आमचे सगळे मागण्यासमोर सगळे मॉर्निंग मनाचे सगळे टीम समाजात बैठन दिव्या. आम्ही यूज करचे हर एक इन्स्ट्रुमेंट्स समाजात बैठन दिव्या. आमच्या स्पिरिच्युअल डायरेक्टर आणि सगळे आमचे कोर टीम समाजात बैठन दिव्या. आणि माग्या या समतिक विशेष आणि सड आणि सड लोक जमा जाऊच्यापासून आणि सड आणि सड लोक समाजाचा अनुभव जाऊन त्याच्यापासून कॅनडा विशेष समाजात समर्पण दिव्या. हांगासो प्राईम मिनिस्टर मार्क कार्नी आणि सगळे पॉलिसी मेकर सगळे गव्हर्नमेंट सगळे हांगाची पवित्र सभा सगळे हांगाचे याजकांक समाजात समर्पण दिव्या. हांगासर कितलेशे ग्रुप्स आसात तांकां हर एकल्या समाजात बैठवून दिव्या. सोम्याचे राज वाडोदी, मागणे वाडोदी, साक्रामेंताचो भावार्थ वाडोदी, कोणताशा तेरसो भावार्थ भक्तीपण वाटच्या पासून माग्या. सड आणि सड लोक या दिसांनी सोम्यात परतवचे पासून युवा जणांनी सोम्याच्या हजरपणात येवचे पासून युवा जणांचे आत्मे बचाव जावचे पासून भुरग्यांनी सोम्यात येवचे पासून माग्या विशेष ब्रदर प्रकाशक सगळे त्याचे मांडावर सोम्याच्या समर्पण दिव्या. या दिसांनी कंचे जागेन ते रेटुटे बेटा विशेष सोमितांका भळवंतर सोलन वरून येऊन माग्या. तसेच या हर एका दिसा या मागण्या जॉईन जातले कितलेशे जण असतात विंगड जॉईन जातात. त्या हर एकल्यांक तुम्ही आशीर्वादाने बरोबर तुम्ही हा तोर बऱ्या सांगाता म्हणून घट्ट
त्याला म्हणूया जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पाशावर आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट संसाराची कर काकूट बाप्पा. कर जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कष्टांच्या पाशावर पाशावर आमची आणि आमची सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूट बाप्पा. कर जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या आणि सगळ्या संसाराची संसाराची कर. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आणि आमची आणि सगळ्या संसाराची कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टाच्या पाशावर आणि सगळ्या संसाराची सगळ्या काकूट संसाराची काकूट कर बाप्पा. कठीण कष्टाच्या पाशावर आणि सगळ्या संसाराची काकूट कठीण कष्टाच्या कष्टाच्या पाशावर कर बाप्पा. कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावर आणि सगळ्या संसाराची सगळ्या काकूट संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कठीण कष्टाच्या पाशावर आमची आणि सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूट संसाराची कर काकूट बाप्पा. कर ये बाप्पा. भगवंता देवा योग्यता देवा आमची भगवंता आणि सगळ्या आम्हाला संसाराची काकूट आणि सगळ्या संसाराची भगवंता काकूट देवा भगवंता देवा भगवंता बळवंत भगवंता आम्हाला सगळ्या संसाराची काकूट भगवंता देवा भगवंता आमची आणि बळवंता सगळ्या भगवंता आम्हाला संसाराची आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. हालेलुया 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 शिराला बरा हालेलुया दिबरा शिराला बरा दिगिरा बरा दिबरा शिरा बरा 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 हालेलुया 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 मारतो का जेजू तुला तुझ्या भुरग्याची काकूट करूया या जन्माच्या कितल्या कंडिशन करा या मसीह जो हातांचे दवा तंका तो स्पर्श कर एक पीड़ा तो गोल्ड कर एक तरह से बीरान तो प्रेस कर एक नर्वसनेस सच इश्यूज वीकनेस सौदे सम्यान जेसो रकते माखना सम्यान जेसो कायर कडे वेट करना सम्यान वेट करना सम्यान जेसो बेजाक वेट करना सम्यान स्पर्श कर सम्यान स्पर्श कर सम्यान स्पर्श कर सम्यान या डॉक्युमेंट इश्यू जाऊ दे सम्यान जेसो इश्यू जाऊ दे सम्यान जेसो जाऊ दे सम्यान जेसो इश्यू जाऊ दे सम्यान जेसो तुझ्या नबान मत सम्यान बरो रिपोर्ट नॉर्मल रिपोर्ट येऊ दे सम्यान जेसो नॉर्मल रिपोर्ट येऊ दे सम्यान जेसो जांबो रिपोर्ट नितळ जाऊ दे सम्यान जेसो जाऊ दे सम्यान जेसो तुझे सगळे इश्यूज सम्यान जेसो सॉल्व जाऊ दे सम्यान जेसो सॉल्व जाऊ दे सम्यान जेसो सम्यान जेसो भुरग्याक परिवर्तन जाऊचे भुरग्यान बदलवचे पासून मागोनाचा सम्यान आवय सम्यान जेसो सम्यान जेसो हातलाई सम्यान जेसो हातलाई सम्यान जेसो हातलाई सम्यान जेसो हातलाई सम्यान जेसो बरा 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 हालेलुया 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 जेसो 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 यार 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 जेसो जेसो थैंक यू जीसस चित्तकली आम्ही बघूया Thank you, Jesus. त्या सुम्यान आमका हर एकला आशीर्वादित केला नी जाऊन यो राय आणि तुझो तो म्हाका आणि तुका बेसांव दिवंक येयला या महिन्याच्या पहिल्या शुक्रारा तो सोम्या हर एकल्याचेर आशीर्वाद घालून दे सोम्या तुझ्या राजवटकेक अंत ना सोम्या तुझी राजवटकी ससनाक थकता ती राजवटकी पदवी महिमा अधिकार तुका एकल्याक सोम्या O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving, be every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanksgiving, be every moment thine. O sacrament most holy, O sacrament O sacrament divine, divine, all all praise and praise all and all thanksgiving, thanksgiving, be every moment thine. Praise the Lord. Praise the Lord. देवा आम्ही अर्घा देऊया आज सुमार जणांचे
आपडला, स्पर्श केला, मस्त अनॉइंट केला. देवाक आमी आयच्या दिसापासून अर्घ देवया, त्या सुम्याक आमी अर्घ देवया. तशेंच कोणाक टेस्टमनीज धाडूंक आसात, कोणाक पिटिशनां धाडूंक आसात, परतून सांगता ऐका 9900332411 9900332411 या नंबराक तुमचे टेस्टमनीज आणि पिटिशनां तुम्ही धाडून दिया. आणि हे मागणे झूमाचेर तुम्ही ऐकत आसात, युट्यूबाचेरय हे मागणे अवेलेबल आसा. तुम्ही आमच्या चॅनलाक वचून हे मागणे ऐकयत. कोणी आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा. आणि तशेंच ऍटलिस्ट दिसाक ऍटलिस्ट 10 जणांक म्हणी आमचे हे मागण्याचे लिंक तुम्ही धाडून दिया. झूमाचे लिंक आमचे बदलना, हर एक दिसा सेम लिंक तुम्ही ह्याच लिंकार जॉईन जाऊयात. हेरांक तुमचे मोगाचे कोण आसात, कष्ट आसात, कोणाक समस्या आसात, तांकां धाडून दिया. सांगा अर्दो घंटो, मुखाल घंटोचो मागणे हर एक दिसा तुम्ही जॉईन जाया. मस्त जणांक बरेपण जाता, मस्त जण टेस्टमनी जाल्या. आमकां हर एकल्याक देव आशिर्वादाने भरतलो. फाल्यां सकाळींच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक कन्फेशनाच्या वयर टॉक फाल्यांच्या दिसा युट्यूबाचेर आसतलो. परच्या शनिवाराचो कन्फेशनाचो टॉक तुम्ही ऐकला चिंता, तुम्ही ऐकून जाल्यार बरे करून ऐकया. सबार जाणां आमी कन्फेशनाक येता, कितल्या वर्सां कन्फेशन येता सुमा, पूण आमी सारखे कन्फेशन जातावंगी म्हणले एक या परच्या ब्रदर फ्रांसिस लोबोच्या टॉकान तुम्ही सारखे समजून घेतल्या. त्या देखून ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक रिपेंटन्सा वयर पार्ट 5 परच्या दिसा जाल्लो ऐकया. आणि हेरांक तुम्ही धाडून दिया. फाल्यांच्या दिसा सवट भाग कन्फेशनाच्या वयरच आसा, तुम्ही ऐका आणि हर एकले जावन बरेपण जावन घ्या. देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी, बेसावांनी आणि कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Praise Thank you, the Lord, brother. brother. God bless you, Praise you the Lord, and your brother. family. Praise the Lord.